वचन त्यांना प्रगट होऊन ते तुम्हापर्यंत पाठवता येते. प्रेज द लॉर्ड. मग आज तुम्ही असेच आले का देवाजवळ? असेच येशूला ओळखलंय का? असं मला खूप आनंद होत आहे. गेल्या आठवड्यामध्ये प्रियानो, ज्यावेळेस मी गेल्या आठवड्यामध्ये नाही तर मला वाटतं शनिवारी शुक्रवारी देवाने एक दृष्टांत मला दिला प्रियानो. आज मी या ठिकाणी पुन्हा का आले प्रियानो? मी तुम्हापर्यंत काय येत आहे प्रियानो? देवाची योजना आहे प्रियानो. ज्यावेळेस आपण त्या अध्याय पाहणार आहोत पुढच्या वेळेस प्रियानो, मग ते 2 अध्याय सांगतं की येशू ख्रिस्ताचा जन्म नवीन करारामध्ये दिलेला आहे. येशू ख्रिस्ताचा जन्म झाल्याच्या नंतर त्याला धनगर समाज, मागी लोक म्हणून म्हटलेलं आहे बायबलमध्ये, का ते धनगर समाज, धनगरचे लोक त्याला बघायला गेलेले आहेत प्रियानो, त्याचं दर्शन घ्यायला. आणि ज्यावेळेस मी शुक्रवारी झोपले प्रियानो, शुक्रवारी आणि शनिवारी 2 दिवस मला दृष्टांत झालं प्रियानो, की मी एका जसं मी आंटीच्या घरी आले आणि या ठिकाणी पूर्ण धनगर लोक उतरलेले आहेत, सगळे मेंढर आणि सगळ्याच्या डोक्याला फेटेच आहेत प्रियानो. मी आनंद केला त्या दृष्टांताचा, की म्हटलं देवा हे दृष्टांत तू का मला प्रकट केलास? परंतु देवाची योजना आहे प्रियानो. तुम्ही धनगर आहात प्रियानो आणि तुमच्यामध्ये देवाने मला एक स्त्री म्हणून पाठवलेला आहे प्रियानो, त्याचा लेकरू म्हणून पाठवलेला आहे प्रियानो. म्हणून मी तो निरोप सांगत आहे का तुमचं हृदय तुम्ही ओपन करा प्रियानो, तुमचे कान तुम्ही उघडे करा प्रियानो. कारण मी या ठिकाणी येत आहे आणि पूर्ण फेटे बांधलेले धनगर असे याच्यामध्ये उतरलेले आहेत बघा, ते जर मेंढर घेऊन. आणि त्या ठिकाणी मी उभी आहे, ब्रदर उभी आहे आणि आंटी एका साईडने उभी आहे प्रियानो. आज तुम्हाला कोण दिसत आहे प्रियानो? हर एक अडचणीतून आम्ही इथं आहे. महिन्यातून एकदा येऊ, 2दा येऊ, 3दा येऊ, माझ्या देवाचा तो दृष्टांत पूर्ण होणारच आहे प्रियानो, झालेलाच आहे प्रियानो. आणि आज धनगर समाजातून तुमच्या लोकांना देव निवडत आहे प्रियानो. आज कुठला मनुष्य निवडत नाही आणि देवाने तुमचा धर्म बदललेला नाही, तुमचं मन बदललेलं आहे प्रियानो. आणि मी तर म्हणते प्रत्येकाच्या जीवनामध्ये, कानामध्ये जर देवाचं वचन जाईल तर प्रियानो तुमच्या पिढीमध्ये देवाचा गौरव निश्चित होणार आहे प्रियानो. आणि आज तो दृष्टांत बघत असताना मी माझा आनंद केला, प्रभू मी तर घरी आहे आणि मला का तू धनगरामध्ये उभा केलंय, मला का मेंढरामध्ये उभा केलंय. आणि क्षणार्धात मला ह्याच साडीवर आंटी मला प्रगट झाली. मी म्हटलं का देवा असं का? आंटीला तर आरोग्य मिळालंय आणि झालं ना सगळं, पण सगळं नाही झालं. देव म्हणतो मी माझा संकल्प आणि माझी योजना मी तुम्हासाठी पूर्ण करणार. आणि आज तुमच्यामध्ये देवाने मला का वापरलेलं आहे प्रियानो? जर तुम्हाला वचन कळत नाही तर जर तुम्हाला मी वचन फोडून सांगितलं तरच तुम्हाला येशू कळेल ना माझा. आणि तरच तुम्ही ते येशू वटीमध्ये घ्याल, त्याचा गर्भ तयार होईल आणि तो अंधकारामध्ये वाढेल आणि ते बाळ तुमच्या हातावर येईल. येशू ख्रिस्त तो जिवंत आणि ते येशू ख्रिस्त सदोदित त्याची इच्छा आहे प्रियानो तुम्हामध्ये खेळण्याची प्रियानो. कारण तुमचं बाळ तुमच्या मांडीवर खेळत नाही का प्रियानो? मग ते येशू ख्रिस्त तुम्ही कानामध्ये घ्या, कानातून अंतःकरणात घ्या आणि अंतःकरणातून त्याचं बाळ तयार होऊ द्या प्रियानो. आणि ते बाळ तुमच्या हातावरती येऊ द्या प्रियानो. आज येशू ख्रिस्त ते जीवनाचा मुकुट आहे प्रियानो. आणि जर तो तुम्हाला कळला तर तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. आमेन. आणि म्हणून संकटाच्या समयी देव तुम्हाला वापरत आहे प्रियानो. का तुमच्या जीवनामध्ये संकट ठेवलेलं आहे प्रियानो? का तुमच्या जीवनामध्ये ठेवलेलं आहे प्रियानो? जर तुमच्या घरातला व्यक्ती म्हणत आहे की माझा येशू मला हवाय प्रियानो, धन्यवाद. आणि आज सिस्टर तुमच्या घरातल्या लेकराकडून उत्तर आलेले प्रियानो, आज मला देवाला समर्पण करायचंय, आज माझा बाप्तिस्मा करायचा आहे. आणि मी प्रश्न केला ब्रदर का नाही? मला देवाचं वचन कळलं. म्हणून देवाची इच्छा आहे प्रियानो या ठिकाणी, देवाची इच्छा आहे तुमच्या कुटुंबामध्ये. म्हणून तुम्ही समर्पण करा, गुडघ्यावर जा आणि देवा आम्ही तयार आहेत. जी काय अडचण आमच्या जीवनामध्ये ठेवली ना प्रिय देवा, त्यासाठी आम्ही तुझे गौरव करत आहे. कारण योग्य वेळेमध्ये देव तुम्हाला उत्तर देणार. जर माझ्या येशू ख्रिस्ताने एका दिवसात तुमच्या जीवनामध्ये जर कार्य केलं प्रियानो, तर तुम्ही माझ्या येशू ख्रिस्ताला सोडून दुसरीकडे जाल हो. परंतु देवाची इच्छा आहे की लवकर कार्य न होताना उशीर व्हावं. आणि जोपर्यंत उशीर होतोय तोपर्यंत तुमच्या अंतःकरण, तुमचे कान माझ्या देवासाठी ओपन होणार आहेत प्रियानो. म्हणून देवाने तो दृष्टांत सांगितलेला आहे का जर धनगर समाजाला देव येशू ख्रिस्त म्हणून प्रगट होत आहे प्रियानो, कसा? बाळ रूपी. आणि त्या बाळाला बघायला कोण गेलेलं आहे? धनगर गेलेले प्रियानो. आणि आज धनगरामध्ये ती स्त्री उभी आहे जी माझ्या येशूला मी अंतःकरणात घेतलेली आहे. माझ्या येशूला
मी लहान बाळाप्रमाणे माझ्या ओटीला घेतलेला आहे प्रियानो, आणि माझा येशू ख्रिस्त माझ्या अंतःकरणामध्ये खेळत आहे, माझ्या देवामध्ये खेळत आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला स्वार्थ सांगायसाठी इथपर्यंत येत आहे. तो म्हणतो जा राष्ट्रामध्ये आणि माझ्या नावाने पिता पुत्र पवित्र आत्म्याच्या नावाने तू उपदेश कर, स्वार्थात सांग आणि त्यांना बाप्तिस्मा दे. पहिला बाप्तिस्मा म्हणजे काय तुमच्या जीवनामध्ये? वचन. आणि ते वचन तुम्ही कानावर घ्या, अंतःकरणात आणि यीशू करून त्याला समर्पण करा प्रिया. म्हणजे बघा देवाचं कार्य कसं होईल. आणि माझा विश्वास आहे जर मी इथपर्यंत येत आहे तर देवाचा निश्चित, जर आंटी कॅन्सर मधून मोकळी होत आहे तर तुमच्या घरातलं लेकरू त्याच्या पायावरती उठून उभं राहणार आहे. परंतु कसं, जर त्याचं घरानं जर देवाला जर स्वीकारत नाही तर तत्काळ कसा आरोग्य मिळणार आहे तुमच्या लेकराला प्रिया? आज मी माझा विचार केला, ब्रदर तुम्ही हाय या पायावर बाप्तिस्मा करणार आहे, सिस्टर मी आहे असंच उतरणार आहे पाण्यामध्ये, मग तुम्ही त्याला थांबवणार आहेत का? तुम्ही थांबवणार का? तुम्ही थांबवणार का? कारण ते मनुष्य हा त्या पायामध्ये जर अपंग आहे त्या अवस्थेमध्ये जर बाप्तिस्माचा विचार करू प्रियानो तर निश्चित ते लेकरू माझ्या देवाच्या समर्थी नावामध्ये उठणार आहे प्रियानो. परंतु तुम्ही तुमचं समर्पण करा प्रियानो, तुम्ही तुमचं मन देवाकडे वळवा प्रियानो, तुम्ही तुमचं मन देवाशी जळवा प्रियानो. निश्चित येणाऱ्या दिवसात तो अलौकिकरित्या आणि अद्भुतरित्या तुमच्या जीवनामध्ये करेल. परंतु या ठिकाणी देवाचा कोप तुम्ही घेऊ नका प्रियानो, कारण जर तुम्ही वचन ऐकाल, त्याचं मनन कराल आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक छोट्या बाळाप्रमाणे त्या देवाजवळ बसाल प्रियानो, तर निश्चित येणाऱ्या दिवसात निश्चित देवाचा गौरव तुम्ही तुमच्या घराला. म्हणून आजच्या दिवसामध्ये या वचनाच्या द्वारे परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. कारण मला वेळ थोडासा आहे प्रियानो, त्याच्यामुळे मी थोडंच घेत आहे. जर वचन ऐकण्यात तुम्ही सहभागिता दाखवली प्रियानो तर येणाऱ्या दिवसात निश्चित तुमच्या जीवनामध्ये देवाचा गौरव होणार आहे. आणि माझ्या मते जसं देवाने मला दर्शन दिलेलं आहे प्रियानो, तसं तुमच्या ब्रदरच्या द्वारे तुमच्या जीवनामध्ये कार्य होणार. आजचं वचन तुम्हाला ब्लेस आणि ब्लेस करो परमेश्वराच्या सामर्थ्य नावामध्ये. कारण जर तुम्ही देवाच्या वचनामध्ये वाढाल तर निश्चितच देवाचं वचनाच्या द्वारे सामर्थ्यशाली कार्य होणार आहे. प्रियानो सहजासहजी तिसऱ्या स्टेपचा कॅन्सर असाच बरा झालेला नाही. आज ही व्यक्ती, मी बार बार त्यांना विचारते, आंटी मी तुम्हाला ब्रेक मारलाय प्रार्थनेला, मी तुम्हाला फोन नाही केला, तुमच्या घरामध्ये मी फोन केला पण त्या व्यक्तीला मी फोन नाही केला प्रियानो. काल परवा मी फोन केला, तब्येत विचारली कशी, परंतु तिसऱ्या स्टेपचं कॅन्सर मधून मोकळा झालेली लेकरू आज कसं आहे प्रियानो? का मी आले का इथपर्यंत वर्षभर फक्त फोनवरच्या प्रार्थना होत्या. आज मी तुम्हासाठी इथपर्यंत येत आहे प्रियानो, परंतु तुम्ही तुमची तयारी दर्शवा की देवा मी आजपासून समर्पण करते. मी माझा येशू जे वचनाच्या द्वारे मला कळलाय, जे येशू वचनाच्या द्वारे मला वचन बोललाय, आज मी माझ्या अंतःकरणात घेते. परंतु कसं, जर तुम्हाला खास आरोग्यासाठी आणि त्या लेकरासाठी जर वचन प्रार्थना करायच्या आहेत आणि जर उपास करायचा आहे तर आज तुम्ही तुमचं समर्पण करा की देवा या जसं या बहिणीने वचनाच्या द्वारे आम्हाला येशू दाखवलाय त्याप्रमाणे आम्ही आमचं समर्पण करू इच्छित आहेत आणि देवा आजपासून आम्ही तयार आहेत, परंतु तुझे गौरव तू करणार आहेस. म्हणून नम्र व्हा, गुडघ्यावर या आणि देवाचं वचन तुम्हाला आशीर्वादित करूया. तर तुम्ही गुडघ्यावर या, मी सांगत आहे तुम्हाला कशी प्रेम कळलं ना वचनाचं तुम्हाला याच्याद्वारे. तर ठीक आहे, नंतर बोलते मी या वचनाविषयी. आता गुडघ्यावर या, डोळे बंद करा. हालेलुया, स्तुती पिता प्रभू, धन्यवाद देते माझ्या जिवंत स्वर्गीय पिता परमेश्वर. आज या क्षणाला पिता या लेकराच्या जीवनामध्ये मी वचन टाकलेलं आहे पिता प्रभू, तुझं वचन त्यांना सांगितलेलं आहे पिता आणि वचनच्या द्वारे या लेकराला तो बोललेला आहे पिता प्रभू परमेश्वर. आज मी परमेश्वरा मी नाही तर या ठिकाणी तुझे गौरव दे पिता प्रभू परमेश्वर. त्यांचं अंतःकरण, त्यांचं मन आणि त्यांचं शरीर मी तुझ्या हातामध्ये देत आहे पिता प्रभू परमेश्वर. रिखंदाना मशाका राबा कराबा सिखंता राबा बाबा बाबा बाबा. तुम्ही देवाला समर्पण करू शकता. तुम्ही स्वतः म्हणा माझ्या मागे, मी तुम्हाला सांगते त्याप्रमाणे बोला. हे स्वर्गीय पिता, तुझे नाम पवित्र मानले जाऊ आणि खरोखर तुझे राज्य आम्हामध्ये येऊ. परमेश्वरा प्रभू येशू, आम्ही तुम्हाला ओळखत आहोत. आम्ही आमच्या जीवाचं समर्पण करत आहोत.
प्रभू येशू, प्रभू येशू, जसं तुझं वचन तो आम्हाशी बोलला, जसं तुझं वचन आम्हाला त्याच प्रकारे त्याच प्रकारे आम्ही आमचं अंतकरण आम्ही आमचं अंतकरण प्रभू येशू प्रभू येशू तुझ्यासाठी खोलत आहोत. तुझ्यासाठी खोलत आहोत. आम्ही जरूर या क्षणाला आम्ही जरूर या क्षणाला अज्ञान आहोत, अज्ञान आहोत, लहान आहोत, लहान आहोत, परंतु तुझं वचन सांगतं परंतु तुझं वचन सांगतं लहान बालकास लहान बालकास मजकड येऊ द्या, मजकड येऊ द्या, त्यास मना करू नका, त्यास मना करू नका. कारण की स्वर्गाचं राज्य स्वर्गाचं राज्य त्यांचंच आहे. त्यांचंच आहे. आणि प्रभू येशू, प्रभू येशू, आज आम्ही आम्ही तुझ्याकडं लहान बाळाप्रमाणे येत आहोत. लहान बाळाप्रमाणे येत आहोत. आमच्या मनाचा, आमच्या आमच्या अंतकरणाचा, अंतकरणाचा, आमच्या बुद्धीचा प्रभू येशू तू ताबा घे. प्रभू येशू तू ताबा घे. आणि खरोखर तुझी प्रार्थना आम्हाला शिकव. खरोखर तुझी प्रार्थना आम्हाला शिकव. खरोखर तुझी प्रार्थना, खरोखर तुझी प्रार्थना, तुझ्या प्रार्थनेचं ज्ञान, तुझ्या प्रार्थनेचं ज्ञान, तुझ्या वचनाचं ज्ञान तुझ्या वचनाचं ज्ञान आम्हाला तू दे. आम्हाला तू दे. प्रभू येशू, प्रभू येशू, आम्हाला तुझं दर्शन दे. आम्हाला तुझं दर्शन दे. आणि खरोखर कळत न कळत घडणाऱ्या पापांची शब्दांची आम्ही क्षमा मागत आहोत. आमच्या घरातल्या व्यक्तीला प्रभू येशू आम्ही क्षमा करत आहोत. प्रभू येशू आम्ही क्षमा करत आहोत. आमच्या कुटुंबातल्या व्यक्तीला आम्ही क्षमा करत आहोत. प्रभू येशू आमच्या शत्रूला प्रभू येशू आमच्या शत्रूला आम्ही क्षमा करत आहोत. आमचं हृदय तू पारख. प्रभू येशू, ज्या कुणी आम्हाला दुःख दिलेलं आहे त्यांना आम्ही क्षमा करत आहोत. आमचे आशीर्वाद तू मोकळे कर. आमचं अंतकरण तू मोकळं कर. आणि आमचं मुख तू मोकळं कर. तुम्ही तुमच्या अंतकरणावर हात ठेवून जे आता मी प्रार्थनेमध्ये जात आहे तर तुम्ही मनाने समर्पण नंतर करू शकता आणि नम्र होऊ शकता की प्रभू आम्ही नम्र झालेला आहोत. हालेलुया. स्तुती पिता प्रभू, धन्यवाद देते माझ्या जिवंत स्वर्गीय पिता. रेखंदा नामा शाका राबा खराबा सेखांता राबा से पिता. स्वर्गीय पिता, माझ्या जिवंत देवा या लेकरांना मी तुझ्या अधीन आणि स्वाधीन करत आहे पिता प्रभू. आज जे का त्यांनी त्यांच्या मुखाने शब्दाने पिता प्रभू अंतकरणाने पिता प्रभू त्यांना कळत नसल्यामुळे पिता प्रभू मी ते माझ्या शब्दामध्ये त्यांना सांगितलेलं आहे पिता प्रभू. परंतु आज त्यांच्या जीवाला आत्म्याला शरीर तो पारख पिता प्रभू. कारण की तू म्हणतो मी हृदय पारखण्यासाठी आलेलो आहे पिता प्रभू. आणि प्रत्येक मनुष्याच्या हृदय पारखणं तो जिवंत स्वर्गीय पिता आहे. त्याच प्रकारे या लेकरांचं अंतकरण तू पारख, त्यांचा विश्वास तू पारख आणि त्यांच्या अंतकरणाची ओळख तू पारख पिता प्रभू परमेश्वरा. आज ज्या अपेक्षेने ते आलेले आहेत पिता प्रभू परमेश्वरा, आज त्या अपेक्षा परमेश्वर तू पूर्ण कर पिता प्रभू परमेश्वरा. रिखंदा नमस्कार प्रभू, या भावासाठी मी प्रार्थना करत आहे पिता प्रभू. त्यांच्या जीवासाठी मी प्रार्थना करत आहे प्रभू परमेश्वर. आज तू प्रगट करत आहेस पिता प्रभू. त्यांना व्यसनातून तो मोकळं कर पिता. धन्यवाद. टच होली स्पिरिट. रिखंदा नमस्कार टच होली स्पिरिट. रिखंदा नमस्कार रिपंदा नमस्कार रबा करो बस रबा. प्रभू या भावाला तुझा परिचय कर प्रभू. आज त्यांचा अंतकरण तू बघितलेला आहे. आज त्यांचा विश्वास तू बघितलेला आहे. आज त्यांचा देह तू बघितलेला आहे प्रभू. आज ज्या टेन्शन मध्ये, ज्या डिप्रेशन मध्ये ते आहेत पिता प्रभू, आज या क्षणाला तू त्यांना मोकळं कर पिता प्रभू परमेश्वर. योग्य त्याची पत्नी देऊन त्यांना तू आशीर्वादित कर पिता प्रभू. रेखंद नमस्कार रब करसे. रेखंद नमस्कार रब करबसे. प्रभू आज त्यांच्यासाठी तो वाणी देत आहेस, तुझा शब्द देत आहे. आज हा भाऊ बदलणार आहे या दिवसात. टच होली स्पिरिट. रेखंद नमस्कार रब को. रिखंद नमस्कार बसो. येशूच्या सामर्थ्य नावामध्ये व्याधी मुक्त हो. येशूच्या सामर्थ्य नावामध्ये व्याधी मुक्त हो. टच होली स्पिरिट. टच होली स्पिरिट. टच होली स्पिरिट. रिखंद नमस्कार बसो. स्वर्गीय पिता, माझ्या जिवंत देवा, हे लेकरांचं मन अंतकरण मी तुझ्या हातामध्ये देत आहे पिता प्रभू. आज त्यांना पिता प्रभू त्यांच्या पिढीला तू आशीर्वादित कर. जे दरगार समाजाचं तू दृष्टांत दिलेलं आहे पिता प्रभू, ते दृष्टांत घेऊन मी या ठिकाणी आलेले आहे पिता प्रभू. आज त्यांच्या घराण्याचा तू उद्धार कर, तू तारण बन पिता प्रभू. रेखंद नमस्कार रब करसे. रेखंद नमस्कार रब करबसे. टच होली स्पिरिट.
टच होली स्पिरिट रिखोंदो रिखोंदो हो रे बाबा. पोटातली व्याधी या क्षणाला मी आज्ञा करते रिखुंसा येशूचे नाव. टच होली स्पिरिट धन्यवाद येशू. टच होली स्पिरिट धन्यवाद येशू. रिखंद नमस्कार बसते हो रे बाबा. ज्या अंतकरण पिता प्रभू या बहिणीचं जड आहे पिता प्रभू आता एक क्षणाला येशू तुझ्या सामर्थ्य नावामध्ये मोकळं हो बाबा. टच होली स्पिरिट हालेलुया. आणि पोटातली व्याधी त्या व्याधीपासून मोकळीकता मिळव टच होली स्पिरिट येशूचे नाव. प्रभू ही बहीण अज्ञान जरूर आहे पिता आंटी परंतु तुला समर्पण केलेलं आहे पिता प्रभू धन्यवाद. आणि आज त्यांच्या उपवासाला प्रतिफळ तू दे पिता प्रभू आज ज्याप्रमाणे मी तुझं वचन त्यांच्या जीवनामध्ये पेरलेलं आहे पिता प्रभू त्यांना कळू दे ख्रिस्ता तुझा अनुभव पिता आणि उपवासाचं सामर्थ्य रिलीज हो या क्षणी. हालेलुया. टच होली स्पिरिट हालेलुया. टच होली स्पिरिट धन्यवाद. टच होली स्पिरिट प्रभू उपवास करत असताना त्यांच्या पतीसाठी जी त्यांनी श्रद्धा मनामध्ये ठेवलेली आहे पिता प्रभू ती पूर्ण हो आणि ख्रिस्ता त्यांच्या पायावरती उभे राहू पिता धन्यवाद येशू. टच होली स्पिरिट हालेलुया. टच होली स्पिरिट हालेलुया. इथप्पाला बनतो हो रे खा. इथप्पाला बनतो हो रे बाबा. इथप्पाला बनतो खरं बा. येशूच्या सामर्थ्य नावामध्ये धन्यवाद मोकळे येशू. येशूच्या सामर्थ्य नावामध्ये मोकळे व्हा. पिता पुत्र पवित्र आत्म्याची शांती तुम्हामध्ये रिलीज हो टच होली हालेलुया. आमेन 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 पिता पुत्र पवित्र आत्म्याच्या द्वारे परमेश्वराच्या सहभागिता तुम्हा सदा सर्वदा तुम्हा बरोबर असो. आमेन.